नमस्कार मंडळी. सहसा कोण पनीर टाकत नाही. नंतर हे सगळं आता भाजी मुरत ठेवणार. आता बाय रायता करता. रायता वेळ पुरत नाही. 50 जण आरामात जेवतले याच्यात. लांब लचक. आता माझं काम बघा. माझी एक रिक्वेस्ट आहे. बाय बघा किती मेहनत करता. आता काय करतो आता बाय? कोणाच्या तरी तो नशिबात येताला मस्त शिजला. ती झाली व्हेज बिर्याणी रेडी. नमस्कार मंडळी. कोकणी मालवणी सुगरण या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज व्हेज बिर्याणीची ऑर्डर आहे. तर हे बघा, हे आता मदत करूक लागलं. भाजी चिरतात फरसबी. नमस्कार. तर मंडळी हे बघा, आज एवढं सगळं घेतलेला व्हेज बिर्याणीसाठी मटेरियल. कोशिंबीर पण करूच्या. हे बघा, काकडी आहे, गाजर, या सगळा चिरूचा. आता माका चिरूक लावल्या ना मंडळी. मी पण येतोय. हे बघा, आता ह्यांचा आता हे चिरून झाला फरसबी की ह्याच्यात पनीर आहे पिशवीत. कोथिंबीर, पुदिना, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर, कांदे, सगळं चिरूचा. या सगळं आता चिरूचा. मी मदत करते तुमका आता. तर मंडळी असंच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हे बघा, अख्खो बासमती बिर्याणी तांदूळ भिजत टाकलेलो. हे बघा, अख्खो. एका आता जरा भिजून दे चांगलं. मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे. नमस्कार. या बघा, एवढा आता चिरून घेतल्या ना. बायन पण मदत केल्यान. सगळा भाजी मटेरियल आहे. बी, शिमला, फ्लॉवर, गाजर आणि मटर पण आहेत आतमध्ये. आणि आता दही घेतल्या ना, कोशिंबीर करू. आकडे पनीर पण चिरून ठेवलेला. या बघा, व्हेज बिर्याणीमध्ये सहसा कोण पनीर टाकत नाही. कोण कोण नुसते भाजी टाकून करता. पुलाव किंवा बिर्याणी. आम्ही पनीर पण टाकतो. कस्टमर काही सांगत नाही, पण आम्ही आमच्याकडून टाकतो. आणि ओनली पनीर असतात तर ती वेगळी होता. बाय आता अख्खो मसालो काढता. नंतर हे सगळं आता भाजी मुरत ठेवणार. त्याच्यानंतर सेम टाईम आता तांदूळ शिजूक ठेवणार आणि ग्रेव्ही करणार. तर तुम्ही व्हिडिओ असंच बघत राहा पुढे. आता बाय रायता करता. रायता आज कोशिंबीरच्या जागी रायता बनवता. तर त्याच्यासाठी दही घुसळून घेतल्यान, दही पातळ केल्यान. बघा, आता गाजर बिजर टाकल्या ना. हे आता काळा मीठ टाकल्यान, गाजर आणि त्याच्या अगोदर काकडी पण टाकल्या ना. आणि हे आता काळा मीठ टाकूच्या अगोदर जिरा टाकल्यान. आता जिरा पावडर टाकता. आता ते का मस्त मिक्स करता. बघा, वेगळे प्रकार येतात. आता ह्याच्यामध्ये तुमका मी सांगितलं तसा गाजर, काकडी आणि आता दही तर हा आणि जिरा पावडर, काळा मीठ असा टाकल्या ना. अजून काय टाकीत काय माहीत नाही. पुढे काय टाकतलंच काय अजून आता नाही बस. तर ह्याच्यामध्ये प्रकार जे येतात ना, तर कधी कधी तुम्ही ह्याच्यात द्राक्ष पण टाकू शकतात कट करून. आणि आपला डाळिंब असताना डाळिंब पण टाकू शकतात. तर असे प्रकार आहेत आता रायत्याचे. तर आता आमच्या समोरच्या कोशिंबीरचं आमची हे झालेली बोलणी. परंतु काय आता कोशिंबीर आणि ह्याच्यात कोशिंबीर करून गेलास तर काय कांदे येतात. आता ह्याच्यात पण तुम्ही कांदो टाकू शकतास. तर असं हे आता रायता तयार मस्तपैकी. आता चव घेऊन बघित बाय. तर बिर्याणी बरोबर हे आता रायता जाताला. काय ह्याची रेसिपी दाखव काहीतरी. हो, आपण दाखवूया रेसिपी. मंडळी बाय म्हणता ह्याची रेसिपी दाखवते कधीतरी. का असं सोपी आहे ती. आणि अंगूर म्हणजे द्राक्ष आणि अनार म्हणजे डाळिंब. हे वस्तू जर टाकलास तर अजून तर वेगळा होताला. हे बघा, ह्या पुदिना आणि कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे. आणि आता हे अख्खे मसाले पण काढून घेतल्या. हे कशासाठी बाय घेतलं? हे फोडणीसाठी म्हणजे ग्रेव्हीसाठी. आणि जो घेतलेला मसालो तो भाजी मुरूसाठी घेतलेला. आता तो भाजी पण मुरूक ठेवतला.
आणि नंतर ह्यो फोडणीसाठी ग्रेव्हीसाठी. हे बघा आता टोपात भाज्या घेतल्या सगळं चिरलेलं. रवी जरा मोठी हवी. गरम मसालो, जिरा पावडर, रेड चिली असा सगळा घेतलेला होता. सगळा टाकता आता. आता मीठ टाकता चवीसाठी. तकडे पनीर वाट बघतात. आता हे बघा कोथिंबीर टाकल्यान आणि पुदिना. ह्या बघा आता कसं ढवळतात आहे का, असं वाटतं चिकनच आतमध्ये. त्या दिवशी चिकन बिर्याणी केल्या नव्हती बायन, आम्ही व्हिडिओ अपलोड केला, तुम्ही बघितला असाल. आणि आता ही व्हेज बिर्याणी. आता मी गावावरून कालच इलंय. इल्या ऑर्डरचा कॉल इलो, तर मी म्हटलं, तर मी काय नाही म्हटलं नाही, पटकन होय म्हणून टाकलंय. आणि बाईक विचारलंय जमतला काय. हे बघा कांदे आणि टोमॅटो बघा किती चिरून ठेवले आहेत ग्रेव्हीसाठी. आणि तकडे पनीर. ह्या बघा आता तेल गरम झाला, अख्ख्या मसाल्याची फोडणी करता आता. कांदो चांगलो करपान देऊ. आता हळद टाकल्यान त्याच्यात. आणि आता मीठ टाकीत. मस्त असा जवळ येता बघा. कांदो असं मस्त आवाळलो. आता टोमॅटो टाकल्यान. मस्त अशी ग्रेव्ही होते. मला किंवा मापात पाप नाही, मस्त अशी क्वांटिटी म्हणा मटेरियलची. समोरचं कस्टमर कसं खुश होऊ गयो. म्हणजे कशी टेस्ट पण हवीच, पण क्वांटिटी पण हवी. क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही जर तुम्ही दिलाच ना व्यवस्थित, तर कस्टमर सारखं आठवण काढणार. आताच आम्ही गेल्या आठवड्यात 300 लोकांची ऑर्डर केलेला, पण तो पण आमचं काय ब्लॉग म्हणा किंवा व्हिडिओ व्यवस्थित करूक भेटलो नाही, कारण एवढी धावपळ होती, धांदल होती. तर मी तर माका तर वेळच नसता, बीज असते मी एकदम. कामगार पण असतात ना काम करू. 300 माणसांची ऑर्डर म्हटलाच तर जरा लक्ष देऊ गयो. आणि मी हे केलेला प्रयत्न की व्हिडिओ बनवूया म्हणून, पण तो व्हिडिओ काय असो इनकम्प्लीट राहिलो. कसा ऑर्डर जरा दुसरीकडे देऊची होती, वेळ पुरत नाही.
कारण 300 माणसांचं जेवण म्हटलं तर 300 त्या वर पण जेवतात त्याच्यामध्ये. तर एवढा क्वांटिटी जेवण करूचा म्हणजे थोडा वेळ पण हवी आणि धांदल पण असता. मी बघितलेलं आहे त्याचा मिनी ब्लॉग वगैरे होता काय म्हणून टाकूया. जे मसाले आणि गरम मसालो किंवा रेड चिली पावडर आणि जिरा पावडर पण होता, या सगळं टाकल्या ना. आता ही कशी क्वांटिटी कमी आहे ना, एक 40 माणसांची बिर्याणी आहे. 40 म्हणजे म्हणक 40, 50 जण आरामात जेवतले याच्यात. एवढी ही बिर्याणी करूची आज. तर ती काय थोडी घरून मॅनेज होता आणि त्याच्यासाठी जरा वेळ काढून असो शूट करूक मिळता. नाहीतर काय मोठ्या ऑर्डरमध्ये भरपूर गडबडच असतात. ती पुढे कधी काय येईल ऑर्डर मोठी तर मी प्रयत्न नक्की करेन. आम्ही चॅनल चालू करूच्या अगोदर पण असे मोठे ऑर्डर मारलेलं, तेव्हा पण आम्ही कसे व्हिडिओ केलेले असतात, पण ते काय असे आपण नॉर्मल छोटे व्हिडिओ करतो तसे आम्ही व्हिडिओ केलेला. हे मस्त बघा आता ग्रेव्ही तयार झाली बघा. आता अख्खा बासमती बिर्याणी राईस हा तो मस्त असा आता भिजून ठेवला नव्हतो, आता शिजूक ठेवता. अगोदर अख्खो मसालो टाकल्या ना आणि आता तांदूळ शिजत ठेवल्या ना. आता झाकण ठेवीत आणि मग तांदूळ शिजून ठेवीत. हे बघा आता कड येता हळूहळू. तांदूळ कसं फुलता बघा, मस्त लांब एकदम लांब लचक. परीला शाळेत ना या बघा, आणि ह्या आता देवश्री ट्युशनला जाताला. आज परीक बटर घेऊन येला. बटर बघा, सुकडा बटर, तोच बटरच नाव ठेवू तुका. तांदूळ शिजले की आता भात जाळीत आता टाकणार आणि खाली टोप ठेवलेला त्याच्यात पाणी गळतेला. या झाकून जा ठेवलेला त्याच्यात भाजी मुरट ठेवलेली. नंतर माझं काम बघा, ही ग्रेव्ही आहे ना आता हेंका वाटून देऊची, मिक्सर लावचं. तांदूळ मस्त शिजले आता बायली काढता. मंडळी माझी एक रिक्वेस्ट आहे, बाय बघा किती मेहनत करता. तर बायच्या चॅनलला त्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसत त्यांनी सबस्क्राईब करा अशी माझी जरा विनंती आहे. तुम्ही मनात हे मध्येच सांगता, शेवटी सांगायचं असतं, पण असं काय नाही. मस्त भात शिजलं. मंडळी आता रायता बघतोय किती थंड झाला आता त्याच्यामध्ये जरा आता अजून एक वस्तू आणलंय मार्केटमधनं ती आता टाकणार. बाबू बंद कर. आता डाळिंब घेऊन येला मार्केटला जाऊन आणि आता डाळिंब टाकलं बघा. आता मस्त अजून वेगळाच वाटला रायता. आता खरा म्हणाक तर रशियन झाला तसा या रायता. तेल तापलं आता कांदो टाकता. परी इल्या अभ्यासाक बसता. अभ्यासाचं लय आहे का गावाक येता माझ्यावर तो दांड मारता. आणि आता त्याचा ॲप बदलला आहे का शाळेचा कालपासूनच.
त्याला टाकून दिलंय तर आता त्याचा अभ्यास बघूचा. ह्यो थर असतलो ना थर, तर थरच्या वरचो ह्यो कांदो हा मस्त ते आता करपवणार. बारीक का थार होत नाही हा. तो मोबाईल तो आतमध्ये याचा त्याच्यातच टाकले ना माझ्या मोबाईलमध्ये. मंडळीकडे कांदो लाल होताच हा. आता ही आम्ही ऑर्डर ना ही एवढं असं छोटे मोठे ऑर्डर घरातूनच करतो. समोरची जागा बघा प्लॉट रिकामी हा, काम थांबलेला जंगल झाला. आता काय करतो आता बाय? अख्खा मसाला टाकला ना, ग्रेव्हीची फोडणी देतो आता. करपून घेतलेलो भाजलेलो कांदो टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आणि हिंग टाकता. हळद टाकल्यान मोडून ठेवलेले भाजीवर टाकल्या. आलं लसूण पेस्ट, मिरचीची पेस्ट, मंडळी तिखट मिरची आहे जरा थोडीच घालायची. बाय डाळ ठेव की पातळ बघ. हा बाय बारीक बारीक की पातळ ही बघ थोडी पातळ करते. पाणी टाकू काय? तरी बाजू कर उडतला. मम्मी म्हणतात 2 ह्याच्यात लावून 2 ह्याच्यात काय एकदा लावला तरी दुसरी अजून एकदा लागत. कमी कमी लावली ना तर कसा थोडा पटकन लागतं, पातळ होतं ना. आपलं काम कसं एकदम स्वच्छ. मम्मी लावता ना तसा आवाज येला आता. गाडी कशी चढवत गेली गेर. मंडळी आता किती म्हटलंच ना शेवटी घाई होतात, म्हणजे उशीर होतात जो. आता काय जरा अर्ध्या तासात लगेच डिलिव्हरी करूची आहे. आधी कसा लागला आता पानं होती ना हे बघ मस्त चालत ना गो. पान रावला चालत ना बाय. हा पान लागाकच व्हाया खाताना. कोणाच्या तरी तो नशिबात येताला भरपूर होती तशी ती पिसली गेली. हे बघा मस्त आता भाजी शिजली. आता अजून जरा शिजू होईल. आणि आता ह्या वाटलेली ग्रेव्ही टाकता. आता
मागे पण मी चिकन बिर्याणीच्या वेळी म्हटलं होतं, नुसती ती म्हणजे तिची ग्रेव्ही असता किंवा चिकन रेडी करता राईस टाकूच्या अगोदर तीच खाऊ मस्त वाटत. ह्या पण सेम तसाच मस्त अशी आता ग्रेव्ही टाकल्यावर बघा, हे बघा मस्त आता एक नंबर शिजल्या. चव पण घेऊन झाली, मीठ व्यवस्थित परस बी फॉर सगळं एकदम मस्त शिजलं. आणि आता हे पनीर टाकलं, हे ॲडिशनलच. हे बघा आता राईस टाकता, एक खाली थर भाजीचो आणि आता वरून राईस टाकता. आम्ही मागे जी चिकन बिर्याणी दिला ना त्याच्यामध्ये असं मध्ये थर नाही ठेवला, कारण ती ग्रेव्ही मस्त चिकनची कशी ती चिकन पीस वगैरे असतात ना, काही लोक ठेवतात मध्ये पण असं काय कस्टमरने सांगितलं नव्हतं. म्हणजे कस्टमरला आम्ही सांगितलं की ग्रेव्ही अशी खालून ढवळून घ्यावा म्हणून. हवी तशी तुम्ही थर लावू शकतात, तुमच्याकडे वेळ जसो असतात ना त्या हिशोबाने तुम्ही थर लावू शकतात. आता जास्त जी ग्रेव्ही आहे ना ती खाली रवली आणि आता हे मस्त असं भाताचा थर लावता. आता भात टाकल्यान राईस त्याच्यामध्ये थर चढवल्यान राईसचो किंवा ती बघा काढून ठेवलेली आहे भाजी, ती पुन्हा भातावर आता ती पुन्हा टाकणार आणि नंतर पुन्हा त्याच्यावर भात. कांदो टाकता करपवलेलो, त्याच्या अगोदर कोथिंबीर टाकल्यान आणि आता दुसरं थर जी भाजी ठेवलेली आहे सावकाश. हे बघा दुसरं थर चढवल्यान आता आणि आता त्याच्यावर पुन्हा राईस टाकीत. आता राईस बघा अजून भरपूर 40 ते 50 माणसा जेवतील एवढी आता ही बिर्याणी रेडी होता. मस्त ह्यो एक असं एक काय म्हणतात एक डिस्प्ले पण होऊन जाता, मस्त दिसता करपलेलो कांदो. कोथिंबीर टाकला ना आता. ही झाली व्हेज बिर्याणी रेडी. म्हणजे आता एका दम मारणार की झाली फायनल व्हेज बिर्याणी तयार. तो बघा एक आता दम देतो, तवो ठेवलेला. तर आता ह्यो व्हिडिओ हेच संपवता. आता म्हाका कस्टमरचो कॉल पण येलो, तर आता डिलिव्हरीक जाऊ काय, अजून पापड भाजूचे 10 मिनिटात निघणार मी. तर ह्यो व्हिडिओ हेच संपवता. तर ह्यो आमच्या बाईचो व्हेज बिर्याणीचो व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या कोकणी मालवणी सुगरण या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मंडळी, बाय, काळजी घ्या. येवा कोकण आपलंच असा.